मात एक प्रॉब्लेम आसलो ऑफिशियली फंक्शन करपाक ते म्हणजे जे 2 स्टेटी लागतात गोवा आणि महाराष्ट्र। हे महाराष्ट्र स्टेटीचे परमीट काढपाची गरज आसली, त्याच्या खातीर थोडोसो ऑफिशियल फंक्शन करपाक लेट लागलो। एक मेळून आज आम्ही ऑफिशियली एक बस सुरू केल्ली आहा। हांव मागता माझ्या सगळ्या भाव भयणां कडेन ह्या बशीचो जास्तीत जास्त तुम्ही फायदो घेवचो आणि त्याच बरोबर आमचो KTCचे ATS आहा बाब शेटगांवकर बाकी तांचे कडेन मागता ही बस आज जी सुरू जाता ही केन्नाच थंय बंद आसपाक जायना। समज एक बस ह्या रुटाक जी आसा जर मायनर कितें प्रॉब्लमा खातीर बंद जावचे एक सबस्टिट्यूट बस दिवची जेणे करून रेग्युलर सर्वीस आमच्या भाव भयणांक हांगाच्यान मेळची। ह्या गांवांत म्हाका दिसता खुबश्यो म्हणजे ज्यो गोष्टी जाय ते अजूनही ना। प्रामुख्यान बस नासली आज सुरू जाता, लायटीचो मेजर प्रॉब्लेम आसा। गोंया विलून जावन म्हाका दिसता 57 इयर्स जाली तरी सुद्धा लायट म्हणटा ती अजूनही महाराष्ट्र स्टेटीची हे आमच्या गांवांक घेवची पडटा आणि कंपल्सरी मंडे सोमारच्या दिसा शटडावन आसता महाराष्ट्राच्या हितून। ती सदांच प्रत्येक सोमारच्या ही अडचण जाता। हाचे खातीर गोंय सरकारान आनी म्हाज्या प्रयत्नान ह्या गांवांक लायट गोंयसून येवच्या खातीर म्हाका दिसता आमच्या भावांक भयणांक सगळ्यांक खबर आहा इलेक्ट्रिक डिपार्टमेंटचे ऑफिसर येवन सर्वे करून सगळे जाल्ले आहा। आपण इथे तेरेखोलच्या जो गैरसोय होत होती, जी गाडीसाठी लोकांचा प्रॉब्लेम होत होता, त्यांना मुलांना मेन म्हणजे त्यांना शाळेत जायला टायमिंगमध्ये बस मिळत नव्हती आणि ती जी आज सोय आपल्याला भाईंच्या कृपेने झालेली आहे त्यासाठी आपण इकडे जमलेलो आहोत। तर त्या ठिकाणी आमचे सगळे ग्रामस्थ उपस्थित आहेत तेरेखोलचे, त्यांचं मी सगळ्यांचं स्वागत करते। आमचे भाई उपस्थित त्यांचं स्वागत करते आणि आमचे कदंबाचे जे सगळे कर्मचारी आहेत त्यांचंही मी सगळं स्वागत करते। आणि भाई आम्ही एक वर्षभर यासाठी प्रयत्न करत होतो, आम्ही रेज्युलेशन दिलेलं होतं भाईंना, भाई त्याच्यासाठी जास्त प्रयत्न करत होते पण यश आज हे आम्हाला ते यश आलेलं आहे आणि आमच्यासाठी ती बस आपल्या मुलांसाठी आणि सुरू झालेली आहे। तर ती चांगलीच आहे सोय आणि भाई आमच्यासाठी अशा चांगल्या सोयीच्या गावासाठी जी काही कामं करत आहेत त्यांनी अशीच करत राहावी असं मी त्यांना सांगते आणि त्यांना शुभेच्छाही देते यासाठी कामं जावी त्यासाठी आमच्या सुविधेची। आणि नक्कीच आम्ही सगळी पंचायत या आमच्या गावाच्या सगळ्या सोयीसाठी आणि तेरेखोलसाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी आम्ही नक्कीच सगळ्या सुविधा देण्यासाठी त्यांच्यासाठी कार्यरत असू। आणि तुम्हाला सगळ्यांना या कदंबाची सगळ्यांना सोय तुम्ही त्याची वापर करावा आणि त्यांनी तुमच्या सगळ्या गैरसोयी ज्या होत आहेत म्हापसा पणजीला जाण्यासाठी ते तुम्ही जावं आणि मुलांसाठी त्या टायमिंगमध्ये व्यवस्थितमध्ये याव्यात। तसे ते कंडक्टर आणि ड्रायव्हरना सांगते की त्यांना सगळ्यांना नेऊन सुरक्षित नेऊन त्यांना इकडे आणावं आणि त्यांना त्यांच्यासाठी त्यांना शुभेच्छा देते। हे आमच्या गावात गाडयांची गैरसोय जाली, एकूय प्रवास करूंक आमकां म्हापसा वयतले जाल्यार फेरीबोटीचो प्रॉब्लेम आलो। फेरीबोट बंद पडलेल्या कारणान सुकतेची बंद जाता आणि आमकां लोकांक किराणपाण्या वयल्यान कोण गाडी हाडले किराणपाण्यान वयतात आणि गाडी नासलेले बाबडे घरात बसतात व तांकां भाड्याच्यो गाडयो करून पळोवचें पडटा। खूब फावटी हांवें पळयलां किराणपाण्यारसून लोक देंवन 200 रुपया पासून रिक्षाक दिवन व 150 रुपया दिवन तेरेखोला येतात आणि ही सोय आयज आमकां सर सोपटेच्या आदारान आमकां ह्या गांवांक जाली। आमी सगळे तेजे आभारी आणि आमी सगळे गांव भाव हे सेवेचो लाभ घेतलो।